आपल्या पॅशनला यूज करून आपण आपला बिझनेस कसं इस्टॅब्लिश करू शकतो, ते 3 स्टेप्स कोणते आहेत तेच आपण आज बघणार आहोत। नमस्कार मित्रांनो, मी श्रीनाथ नलगोटले, इंडिपेंडेंट बिझनेस कन्सल्टंट, बडा बिझनेस डॉक्टर विवेक बिंद्रा स्ट्रीम। व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केला नसाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। पहिला स्टेप आहे फाइंड युअर पॅशन। पॅशन म्हणजे काय आपण बघूयात। पॅशन म्हणजे जे काम आपल्याला पैसे मिळत नसतील तरीही आपण ते उत्साहाने करू शकतो, आपल्याला झोप येत असेल तरीही आपण ते काम करू शकतो, ते काम केल्यानंतर ना आपल्याला पैसे जरी नाही मिळाले ना तरीही आपण ते खूप आनंदीने उत्साहाने करतो, त्यालाच आपण म्हणतो पॅशन। कंटाळा आला असेल तरी पण आपण ते काम करू शकतो, त्यालाच आपण म्हणतो पॅशन। तर सर्वात आधी आपल्याला आपलं पॅशन फाइंड आउट करायचं आहे की आपलं नेमकं कोणतं पॅशन आहे। तुमच्या हॉबीला सुद्धा तुम्ही तुमच्या हॉबीवरून तुमचा प्रोफेशनल बिझनेस बनवू शकता, तुमचा जे इंटरेस्ट आहे किंवा तुमचं जे स्ट्रेंथ आहे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस इस्टॅब्लिश करू शकता। तर सर्वात आधी आपल्याला आपलं पॅशन हुडकायचं आहे। तर सेकंड स्टेप आहे आपल्या पॅशननी लोकांची कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते का। तर सर्वात आधी आपल्याला हे फाइंड आउट करायचं आहे की जे आपण पॅशन निवडलेलं आहे त्या पॅशननी लोकांची कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का, किंवा लोकांची अशी कोणती गॅप आपण सॉल्व्ह करू शकतो का आपल्या पॅशनद्वारे। मित्रांनो, हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप काही रिअल एक्झाम्पल देऊन पण मी तुम्हाला क्लिअर करणार आहे, ज्याने तुम्हाला समजेल की तुम्ही तुमच्या पॅशनला प्रोफेशनमध्ये कसं बदलू शकता। तर तिसरा स्टेप आहे पॅशनवरून आपल्याला एक प्रॉफिटेबल बिझनेस बनवायचा आहे। आता आपण बघूयात की हे 3 स्टेप्स ॲक्च्युली सक्सेसफुल पीपल कसे केलेले आहेत, हे पॅशन त्यांच्या पॅशनला प्रोफेशन कसं बनवलेलं आहे। उदाहरण भरपूर आहेत मित्रांनो, मी तुम्हाला 2 ते 3 उदाहरण सांगतो। जसे की समजा आपली हॉबी आहे पुस्तक रीडिंग, बुक रीडिंगची, तसेच सेम सिकेन म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी सुद्धा त्यांची बुक रीडिंगचा त्यांचा पॅशन होता। आता ते पॅशनला त्यांनी प्रोफेशनमध्ये कसं बदललं हे बघितले की त्यांनी लोकांचे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केले। जसे की समजा आपल्याला जर का बुक वाचायचं असेल किंवा आपल्याला बुक रीड करायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला बुक परचेस करावं लागेल आणि ते बुकमध्ये जे काही कंटेंट आहे ते आपल्याला आवडेल नाही आवडेल हे बुक घेतल्यानंतर आपल्याला समजतो, बट बुकची समरी टाकतात। आता ती समरीवरून लोकांची हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली की ते बुक परचेस करण्याआधीच ते बुकचं समरी चेक करतात आणि नंतर ना त्यांना जर का बाय करायचं असेल तर ते त्यांच्या जी सिकेन चॅनल आहे त्यांच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी त्या बुकची ते ॲफिलिएट लिंक घेतलेले असतात आणि जर का कोणाला परचेस करायचं असेल तर ते लिंकवरून परचेस करतात। आता इथं त्यांनी बिझनेस इस्टॅब्लिश केला। त्या सर्वात आधी त्यांनी त्यांचं पॅशन फॉलो केलं, पॅशनवरून लोकांची नीड ओळखली आणि त्याच्यावरून त्यांनी त्यांचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला। तर असं सिकेन चॅनलनी बिझनेस त्यांचा इस्टॅब्लिश केला त्यांच्या पॅशन टू प्रोफेशनमध्ये। आता नेक्स्ट जर का त्यांचा आपण बिझनेस बघितला तर कोणतेही बुक पब्लिशर कंपनीज असतील, आता अप्रोच करत असतील की आमची बुक तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलद्वारे पब्लिश करा। आता ते काय करतील, त्यांची ब्रँडिंग सुद्धा होईल त्या कंपनीची आणि ते बुक सेल पण करतील त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत। तर आता हे आपण एक एक्झाम्पल बघितलं। आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूयात मार्क झुकरबर्ग यांची। आता मार्क झुकरबर्ग यांचा पॅशन होता की ते लहानपणीच सॉफ्टवेअर्स आणि ॲप्लिकेशन बनवण्यात त्यांचा खूप इंटरेस्ट होता, पॅशन होता। तर त्या पॅशनला त्यांनी लोकांची नीड बघितली की लोक खूप अनकनेक्टेड होते, डिस्कनेक्टेड झाले होते लोक, तर त्यांना एक कनेक्शन म्हणून त्यांनी फेसबुकद्वारे लोकांना कनेक्ट केलं। आता लोक इतके कनेक्ट झाले, इतकं त्यांच्या फेसबुकवर ट्रॅफिक वाढली, आज ते फेसबुकवर ॲड्स रन करून ते पैसे कमवत आहेत। तर ते सुद्धा त्यांच्या पॅशनलाच प्रोफेशनमध्ये बदललं। बिल गेट्स यांनी सुद्धा त्यांच्या पॅशनलाच त्यांचं प्रोफेशन बनवलेलं आहे। सॉफ्टवेअर्स, प्रोग्रॅमिंग, कोडिंग ह्याच्यात त्यांचा खूप इंटरेस्ट होता, त्यांचं पॅशन होता ते। लोकांची एक नीड होती, एक प्रॉब्लेम होता, त्यांनी त्यांचा त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह केला विंडोजद्वारे। आज मित्रांनो विंडोजचा इतका जबरदस्त बिझनेस आहे की ते मॅक्झिमम ऑपरेटिंग सिस्टीम आज बघितला तर विंडोजचाच आहे आणि ते त्यांच्या पॅशनवरूनच आज जगातले श्रीमंत व्यक्ती सुद्धा झालेले आहेत। तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा आपलं पॅशन सोडायचं नाही आहे, आपल्याला सुद्धा आपल्या पॅशनमध्येच करिअर करायचं आहे, आपल्या पॅशनलाच आपल्याला आपलं बिझनेस इस्टॅब्लिश करायचं आहे, हे 3 स्टेपवरून। तर तुम्ही सुद्धा तुमच्या पॅशनमधून ह्या 3 स्टेप्स यूज करून तुम्ही सुद्धा तुमचं पॅशनवरून बिझनेस इस्टॅब्लिश करू शकता। तर पहिला स्टेप आहे आपल्याला आपलं पॅशन हुडकायचं आहे। सेकंड स्टेप आपल्याला ते पॅशनवरून लोकांची कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो का। तिसरा, त्या पॅशनवरून आपल्याला बिझनेस इस्टॅब्लिश करायचा आहे। तर हे 3 स्टेप होते मित्रांनो, जे की मी तुम्हाला आज शेअर केलेलं आहे। व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, प्रत्येक स्टुडंटला, प्रत्येक मराठी स्टुडंटला मित्रांनो हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती होईल की ॲक्च्युली पॅशनला प्रोफेशनमध्ये कसं बदलायचं। जसं की आज भरपूर स्टुडंट्स असे आहेत की त्यांना त्यांचं पॅशन तर माहिती आहे, बट त्या
पॅशनला प्रोफेशनमध्ये कसं बदलायचं हेच माहीत नाही आहे, तर हे व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना मदत होईल की त्यांनी सुद्धा त्यांच्या पॅशनला एक बिझनेस कसं बनवायचं ते सुद्धा ते शिकतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथंपर्यंत आला त्याच्यासाठी धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.